नमस्कार, मी अंजली क्राफ्टर अंजली यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मला बऱ्याच जणांचे भरपूर दिवसापासून डीएम्स येत होते, कमेंट्स येत होत्या की तुम्ही फ्लावर ज्वेलरीचे क्लासेस घेता का? तर फायनली आजपासून आपण फ्लावर ज्वेलरीचे क्लासेस स्टार्ट करतो आहोत आणि तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी ही आहे, या क्लाससाठी तुम्हाला कोणतीही फी पे करायची नाही आहे. हे क्लासेस अगदी फ्री मध्ये आहेत. तुम्ही विद्यार्थी असाल, गृहिणी असाल किंवा मग वर्किंग वुमन असाल तरी सुद्धा तुम्ही हे फ्लावर ज्वेलरीचे क्लासेस जॉईन करू शकता आणि शिकू शकता. आणि सोबतच साइड बाय साइड तुम्ही इन्कम सुद्धा कमवू शकता. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि या व्हिडिओची लिंक ज्यांना ज्यांना फ्लावर ज्वेलरीचे क्लासेस जॉईन करायचे आहे, ज्यांना ज्यांना फ्लावर ज्वेलरी शिकायची आहे, अशा सर्वांना या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि ते सुद्धा ही ज्वेलरी घरबसल्या शिकू शकतील. आता तुम्हा सर्वांच्या मनात एक प्रश्न आला असेल की ही ज्वेलरी मी फ्री मध्ये का शिकवते आहे, तर ते तुम्हाला सांगते. मला माझ्या चॅनलची ग्रोथ करायची आहे आणि म्हणून मी ही ज्वेलरी तुम्हाला फ्री मध्ये शिकवते आहे. मी कोणतीही फ्लावर ज्वेलरी बनवून सेल करत नाही, विकत नाही. मी फक्त तुम्हाला ट्युटोरियल देत असते, तुम्हा सर्वांना माहीतच असेल. आणि मी फक्त फ्लावर ज्वेलरीज बनवत नाही, तर मी क्रोशिया मध्ये बनवते, ज्वेलरी बनवते, हेअर ॲक्सेसरीज बनवते, शिवाय ट्रेडिशनल ज्वेलरी बनवते, त्याच्यामध्ये फन ज्वेलरी बनवते, हेअर ॲक्सेसरीज बनवते, हलव्याचे दागिने बनवते, होम डेकोर बनवते आणि अजून बरंच काही बनवते. त्यामुळे मला ही एक एक गोष्ट बनवून सेल करणं शक्य नाही आहे. त्यामुळे मी असं ठरवलंय की मला जे काही येतं ते मी तुम्हाला फ्री मध्ये शिकवावं आणि सोबतच माझ्या चॅनलची ग्रोथ करावी, हे माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे तुम्हाला जर ही ज्वेलरी बनवायला शिकायची असेल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर. मला वाटत नाही की यापूर्वी हे क्लासेस कोणी फ्री मध्ये शिकवलेले असतील, पण मी हे धाडस करत आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही जास्तीत जास्त जणांनी या क्लासेसचा फायदा करून घ्यावा आणि ही कला शिकून घ्यावी. 1 किंवा 2 विद्यार्थ्यांना हे क्लासेस शिकवणं मला शक्य नाही आहे आणि म्हणून तुम्ही या व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा आहे. शिवाय तुम्ही कुठून जॉईन करणार आहात हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आता या क्लासेस मध्ये आपण काय काय पाहणार आहोत हे मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी आपण फुलांचे प्रकार पाहणार आहोत आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला मार्केट मधली महागडी फुलं आणायची अजिबात गरज नाही आहे. तुमच्याकडे उपलब्ध असणारी, आसपास उपलब्ध असणारी जी काही फुलं आहेत ती फुलं वापरून सुद्धा तुम्ही अगदी सुंदर, युनिक, नवीन डिझाईन्स बनवू शकता. आणि सोबतच हे दागिने बनवण्यासाठी कोणता पेपर लागतो, ग्लू कोणती लागते, वायर कोणती लागते, किती साईजची लागते, पकड कोणती लागते, कटर कोणता लागतो, हे पाहणार आहोत. हे जे माझे फ्लावर ज्वेलरीचे व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओमध्ये अगदी 4 ते 5 दिवसांचा गॅप असेल, जेणेकरून तुम्ही निवांतपणे हा व्हिडिओ पाहून तुम्ही घरबसल्या प्रॅक्टिस करू शकता. आणि तुम्ही केलेली जी प्रॅक्टिस असेल, मी जे शिकवलेले दागिने असतील आणि ते पाहून तुम्ही बनवलेले जे काही दागिने असतील ते तुम्ही मला इंस्टाग्रामवर डीएम मध्ये सेंड करू शकता, त्याच्या इमेजेस, किंवा मला टॅग करू शकता जर तुमचं चॅनल असेल तर. जसं की हलव्याचे दागिने ज्यावेळी मी शिकवले होते त्यावेळी भरपूर जणांनी मला मेसेजमध्ये पिक्चर्स पाठवले होते की आम्ही ही ज्वेलरी बनवली आहे आणि त्यांनी सुद्धा अगदी अतिशय सुंदर ज्वेलरी बनवली होती. यासोबत तुम्हाला जर हा व्यवसाय करायचा असेल तर दागिन्यांची किंमत कशी ठरवावी, पॅकिंग कसं करावं, दागिने फ्रेश राहण्यासाठी काय टेक्निक वापरावी, हे सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. जे ट्रेंडिंग फुलांचे दागिने असतात, म्हणजेच अगदी नवीन नवीन डिझाईनचे फुलांचे दागिने असतात, ते गावागावामध्ये मिळत नाहीत किंवा मग फ्लावर ज्वेलरीज गावामध्ये मिळत नाही, अशी कंडिशन काही वेळेला असते. पण प्रत्येकीला वाटत असतं की आपण सुद्धा असे सुंदर सुंदर फुलांचे दागिने आपल्या कार्यक्रमाला घालावे, आपण सुद्धा छान छान दिसावं. तर मग तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता किंवा तुम्ही जर गृहिणी असाल, घर बसल्या तुम्हाला जर एखादा छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा व्यवसाय तुम्ही निवडू शकता. हा अतिशय उत्तम व्यवसाय आहे आणि यासाठी जास्तीचा खर्च करायची अजिबात गरज नाही आहे. अगदी बेसिक साहित्य वापरून तुम्ही सुंदर फुलांचे दागिने बनवू शकता आणि तुम्ही सुद्धा घर बसल्या स्वतःचा एक छोटासा व्यवसाय सुरू करू शकता. म्हणून मला असं वाटतं की जर तुम्हाला हे दागिने बनवायला शिकायचे असतील आणि फ्री मध्ये शिकायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर करा. आणि मला असं खरंच मनापासून वाटतं की माझ्या या क्लासमध्ये भरपूर विद्यार्थी असावेत आणि भरपूर जणांना या व्हिडिओचा फायदा व्हावा. त्यामुळे या व्हिडिओची लिंक पटापट सर्वांना शेअर करा. या कोर्समध्ये मी तुम्हाला अगदी बेसिक पासून स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. म्हणजे तुम्ही जरी कंप्लीट बिगिनर असाल तरी सुद्धा काही हरकत नाही. मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट,
तुम्ही हा कोर्स तुमच्या वेळेनुसार शांतपणे करू शकता. घाई करण्याची अजिबात गरज नाही. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहू शकता आणि प्रॅक्टिस करू शकता आणि ग्रॅज्युअली तुमची स्किल इम्प्रूव्ह करू शकता. पण कन्सिस्टन्सी खूप इम्पॉर्टंट आहे. दररोज थोडा वेळ प्रॅक्टिस करा. अगदी 30 मिनिटं दिली तरी सुद्धा फरक पडतो. या कोर्समध्ये मी माझे पर्सनल टिप्स आणि ट्रिक्स सुद्धा शेअर करणार आहे, जी मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स मधून शिकलेली आहे. जर तुम्हाला कधी काही डाऊट आला, काही नाही समजलं, तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी तुम्हाला शक्य तितकी हेल्प नक्कीच करेन. चला तर मग आपण हा सुंदर आणि क्रिएटिव्ह प्रवास एकत्र सुरू करूया. तुम्ही तयार आहात ना? मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया.